हाय गाईज, आय एम अजिंक्य. आज आपण चाललो आहे मंडईमध्ये. फोटोग्राफर सेट पुणेकडून फोटो वॉक आहे. सो लेट्स गो. सो वेलकम गाईज. मी थोडंसं ज्ञान वाटायचा प्रयत्न करणार आहे यावेळेला, जे माझ्याकडे भरभरून आहे असं मी सगळ्यांना सांगणार आहे. बघूया तर मग स्ट्रीट फोटोग्राफी 101. स्ट्रीट फोटोग्राफीमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कॅमेरा आणि लेन्स. त्याशिवाय महत्त्वाचं जर तुमची विजन, तुमच्या आयडियाज आणि तुम्हाला जे सब्जेक्ट काय मिळतं आहे त्याच्यावर पण डिपेंड करतं सगळं. कॅमेरा सेटिंग्सबद्दल बोलायचं झालं तर अपर्चर आणि शटर स्पीड हे फार महत्त्वाचं आहेत माझ्या मते. ISO पण तेवढाच महत्त्वाचा आहे, पण तुम्हाला कसा इफेक्ट हवा आहे त्याच्यावर डिपेंड करतं. प्लस तुमच्याकडे लाईट कंडिशन काय अवेलेबल आहे त्याच्यावर सुद्धा ISOशी खेळता येतं. जसा आजचा विषय आहे स्ट्रीट फोटोग्राफी आणि स्पेशली नाईट फोटोग्राफी, तर इथे ISOला मी फार महत्त्व दिलं नाही आहे. जेवढं वाढवता येईल तेवढं वाढवलं आहे, पण मेनली माझा ॲपर्चर मोठा असल्यामुळे लेन्सचा अपर्चर मोठा असल्यामुळे मला प्रॉब्लेम नाही आला जास्त. पण मी याच ठिकाणी जर का 1855 जी किट लेन्स आहे ती वापरली असती तर मला ISO आणखीन वाढवायला लागला असता. सो गाईज, मी मंडईत पोचलो आहे. थोडे फोटो काढून झालेत आणि मागे इथे तुम्हाला दिसेलच लाईटिंग पण सुरू झालं आहे मंडईचं. आज शनिवार आहे त्यामुळे मेन मंडई बंद आहे. मागची नवीन मंडई चालू आहे, तिथे मी फोटो काढले. आत्ता आपण लीफ मार्केट म्हणजे पान सुपारी बाजारात आहे, पण बरेचसं ते पण बंदच आहे. शनिवार असल्यामुळे जुनी मंडई बंद आहे. सो फ्रूट स्टॉल्स माझ्या समोर आहेत आणि भाजीच्या इकडून आपण आलो. बघूया अजून काय काय मिळते. सो मी पुन्हा आलो मेन गेटपाशी आणि म्हणलं की आता वरच्या टॉवरचा चांगला फोटो येईल. अंधार पण झाला होता आणि लाईटिंग पण मस्त दिसत होतं. सो मी रिफ्लेक्शन ट्राय करत होतो मिररमधनं गाडीच्या, पण ते काही जमलं नाही मला. सो सेकंड अटेम्प्ट म्हणून मी हे 2 शॉट्स काढले एका पाठोपाठ एक आणि ते मर्ज केले आणि मला मिळालं ही हो. सो गाईज, मी मंडईच्या बरोबर मध्यभागी आहे, जुन्या मंडईच्या. तुम्हाला आठवत असेल तर आय हॅव मेड द मंडई हेरिटेज व्लॉग फ्रॉम माय लास्ट विजिट हिअर. इफ यू हॅवंट सीन इट येट, आय लिंक इट अप हिअर समवेअर or mention it in the description below. Check that out to know the history. I've shot it in bright daylight, so बऱ्यापैकी विजिबल आहे सगळं. आत्ता खूपच अंधार आहे, पण स्ट्रीट फोटोग्राफीला मजा येते अंधाराची. अजून जागा एक्सप्लोअर करूया. जनरल आयडिया अशी आहे की तुम्ही त्यांना स्पाय करताय किंवा त्यांच्या नकळत फोटो काढण्याचा प्रयत्न करताय असं त्यांच्या लक्षात आलं तर ते मुद्दाम त्रास देतील. त्यापेक्षा समोर जाऊन डायरेक्ट विचारून त्यांच्याशी ओळख करून त्यांचे फोटो काढले तर त्यांना पण आवडतं. पण हे पण खरं आहे की मग तुमचा जो कॅन्डिड शॉट मिस होतो, पण बेटर सेफ देन सॉरी. मला माहिती होतं की मी लॉंग एक्सपोजर नक्की ट्राय करणार आहे, पण माझं काही ट्रायपॉड न्यायचा मूड नव्हता, कारण मला व्हिडिओ पण शूट करायचा होता आणि उगाच ते कॅरी करायला आणखीन एक ओझं होतं. त्यामुळे मी अवॉइड केलं ट्रायपॉड नेणं. सो हँड हेल्ड लॉंग एक्सपोजर शॉट्स असे मेसी येतात, गणतात सगळे. सो मी तिथल्या एका वेंडरचं स्टूल आणलं आणि मला पुढचे शॉट्स घ्यायला मदत झाली. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर का असे फोटो काढायला रस्त्यावर कुठेतरी फिरणार असाल तर इट्स बेटर की 2-3 जणं जा. एकटे गेलात तर तुम्हाला पण विचित्र वाटेल आणि समोरच्या लोकांना पण विचित्र वाटेल. सो इट्स बेटर टू गो इन स्मॉल ग्रुप्स. नंतर स्प्रेड झालात तरी चालेल, जसं आम्ही केलं. पण इनिशियली स्टार्ट करताय तेव्हा 2-3चा ग्रुप असेल तर बरं पडेल. इथले सगळेच वेंडर्स, फ्रूट वेंडर्स असो किंवा व्हेजिटेबल, सगळेच खूप हेल्पफुल होते. सगळ्यांना फोटो काढून घ्यायचा होता आणि त्यामुळे चांगले फोटो मिळाले मला. दे आर नॉट ऑफेंडेड ऑर एनिवेज. त्यांना काही वाटलं नाही त्यांचा फोटो कोणीतरी काढते, उलटं ते पोस्ट द्यायला लागले नंतर तर. आणखी एक क्विक टिप, 2 फोटो काढा बॅक टू बॅक, एकात फोकस हातावर, एकात तुमच्या सब्जेक्टवर आणि मग मर्च करा. टाडा. तुम्हाला अगदीच न कळत जर का लोकांचे फोटो काढायचे असतील तर 70-200 किंवा कुठली टेलिफोटो लेन्स ज्याचा मोठा ॲपर्चर आहे ती ट्राय करावी. अगदी तुम्ही 50mm घेऊन जर का त्यांच्या जवळ गेलात आणि नकळत फोटो काढायचा प्रयत्न केलात तर ते काही जमणार नाही. सो टेलिफोटो लेन्सनी तुम्ही लांबून
कॅन्डिडेट्स घेऊ शकता आणि जवळ जाऊन तुम्ही विचारून त्यांचे प्रोफाईल्स घेऊ शकता. मर्ज कसं करायचा असा प्रश्न पडला असेल तर मी त्याचं ट्युटोरियल पण लवकरच अपलोड करीन. बाकी सगळे फोटोज माझ्या इन्स्टावर नक्की बघा. आणखीन बरेच फोटोज आहेत आणि हे सुद्धा मी सगळे अपलोड करणार आहे. एक्सिप डिटेल्स मी इथे दिलेले आहेत, पण याशिवाय काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. So guys, this is the end of the video. I hope you liked it. Behind me is the iconic Mandai. I'll see you next time. Please subscribe to my channel if you've liked the video. I'm sure you've liked it. Bye bye.